बेस्ट. ए थांब ना, मी आज खरंच ट्राय करते असं मॅचिंग. मी आयुष्यात कधी केलं नाही. बस बघू, दिसतही नाही ते, माहिती का. थांब. खूपच मी वेडी दिसते राहिलो. नमस्कार, मी सायली आणि आपला हा भाडीपाचा नवीन शो आहे नेव्हर हॅव आय एव्हर. म्हणजे बेसिकली आपण आयुष्यात ज्या काही गोष्टी केल्या नाही आहेत, ज्या पहिल्यांदाच करतोय त्या आपण या शोमध्ये करणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहे रिंकू. हाय रिंकू, कशी आहेस? मस्त. तू? मी तर भारीच आहे, म्हणजे मी तर बेस्टच आहे. सो इथे द्रव्य म्हणून ह्या लोकांनी कारल्याचं ज्यूस ठेवलं आहे आपल्यासाठी. ठीक आहे. सो शक्यतो नाहीच म्हण, फार कडू असतं हे. सो तुला गेम कळलाय ना. सो मी आयुष्यात कधीच टिकटॉक व्हिडिओ बनवला नाहीये. मी पण नाही कधी बनवला. अरे कसली कमाल आहे, अशा ॲक्टर्सची गरज आहे आज इंडस्ट्रीला जे टिकटॉक वगैरे नाही बनवत. व्हेरी गुड, खूप कमाल आहेस तू. मी एक्झाममध्ये चीट कधीच नाही केलं. छान लागतं पी. आई बाबा हे खोटं आहे सगळं, असं करावं लागतं कधी कधी. तू काय केलंस का? नाही. नको म्हणा प्लीज, हे फार वाईट आहे. कोणी आणलंय हे? एनी सो मी मला सांगायचं ना, आता मी 9 to 5 जॉब केला नाही आतापर्यंत. मी तर अजून कॉलेजला आहे, त्याच्यामुळे जॉबचं माझं काही नाही, त्याच्यामुळे मी नाही केला. मी दारू कधीच नाही पिले. आई बघते, सो मी पण नाही प्यायले. हे दारूपेक्षा वाईट आहे अगं. मी कधीच कोणाचा मेकअप नाही केलाय. मी नाही केला. सो मग करायचं आपण आज. मेकअप करू शकशील तू? ट्राय करूया, प्रयत्न करू. कोण बकरा म्हणतं. तर एक बकरा शोधलाय. माझ्यापेक्षा जी कमी सुंदर मुलगी इकडे मला सापडली, तिला मी बोलवलंय. हाय राजस्ता, ये ना. सो ही आहे आमची मॉडेल, जी मॉडेल पण वाकणार नाही. येस. तर तू मेकअप वगैरे केला नाहीयेस ना? बिलकुल नाही. ओके. तर हिचा मेकअप करायचा तुला. आणि तुझ्यासाठी सरप्राईज असं आहे की तुला दिसणार नाही आहे ती काय करते ते. तुला शेवटी कळणार आहे तुझं काय झालंय. तू तयार आहेस? करायचं आपण? हो, सुरू कर बिंदास, काही बोलू नकोस. आमचे मेकअप दादा सांगतात की प्रायमर पहिल्यांदा लावून घे चेहऱ्याला. बस बस. अगं केवढं घेतलं? हो, मी तेच म्हणणार होते. सगळं ते हाताला. आपण करू? हो, सुरू करूया. हा बेस आहे. अच्छा, बेस हातानेच लावायचं असतं हे? हा, म्हणजे प्रत्येकाची पद्धत. मी पहिल्यांदा लावते त्याच्यामुळे. प्रत्येकाची पद्धत वगैरे. वा. पण तू कधीच मेकअप केला नाहीस कोणाला? म्हणजे शाळेत गॅदरिंगला वगैरे पण तू? माझा केलेला आहे खूप जणांनी, पण मी नाही. पण असं मदत वगैरे करतो ना आपण एकमेकांना. ये मी तुला हाताला लाल लावून देते. नाही ग, मला माहित नाही, मला आवडत पण नाही. आणि तरी मस्त कर हे. अरे कसलं भारी. एवढं सोडून घेऊयात आपण तिला. तू असं हे काय? हे कुठलं? एवढे सगळ्या ब्रश मधून तू हाच ब्रश का उचलला? कारण रोज माझा होतो, त्याच्यामुळे मला आता कळालंय. तू आतापर्यंत आता बऱ्याच फिल्म्स केल्यास, तर तुझं आतापर्यंतचं आवडतं पात्र कोणतं केलेल्या फिल्म्स कोणतं? माझं आर्ची हेच पात्र मला अजूनही तितकंच आवडतं. मलाच आर्चीने ओळख दिली आहे रिंकू नावाला, त्याच्यामुळे ते माझ्यासाठी खूपच खास आहे. बरं, तुला यापुढे जर असं कोणतं कॅरेक्टर आहे का की जे तुला प्ले करायचं? स्त्रियांसाठी जी आधी बाई होती सावित्रीबाई फुले, त्यांच्यावरती अजून कोणतीच फिल्म नाही आली आहे. हो. तर त्यांची बायोपिक करायला मला नक्कीच आवडेल. आता हे काय लावतेस तू? हे मला काय म्हणतात, काय तू हेल्प नाही घेऊ ब्लश. शकत? चीटिंग आहे. तू पण असंच हस, ते असं लावतात. ओके, खूप आहे. झाली. तुझी फिल्म येते मेकअप, तर त्याबद्दल तू काय सांगशील? मेकअप म्हटलं की सगळ्यांना एक वाटतं की चेहऱ्यावरचा मेकअप, पण खरं तर मेकअप म्हणजे माणसांच्या आतला मेकअप असं ते आहे. आपण खरे कधीच नाही राहत. सो तू तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील तुझ्या फिल्मबद्दल? मी मेकअपमध्ये पूर्वी नावाचं कॅरेक्टर केलंय, जी मेकअप आर्टिस्ट आहे. ओ, आणि बघितलंस? आणि तरी तू अशी वागतेस. पण ती खूप आत्मविश्वासी आहे, जिद्दी, आणि तिला जे करायचंय ना ते करण्यासाठी ती कुणाचाही कसाही मेकअप करून तिथपर्यंत पोहोचू शकते, अशी ती पोरगी आहे. ए थांब ना, मी आज खरंच ट्राय करते असं मॅचिंग. मी आयुष्यात कधी केलं नाही. हे अगं हे भारी आहे. हे नको. चमकी बघ, खरंच बंद कर. बस बघू, दिसतही नाही ते, माहिती का. थांब. खूपच मी वेडी दिसते राहिलो. मोर दिसतेस तू. आता डान्स कर तिकडे जाऊ. मोर पाऊस येईल मग.
सो डन आहे. आपण हिला दाखवूया का आता? आणि फक्त म्हणायचं की मस्त झाला. हे बघ फक्त ठीक आहे, छान आहे, असं काही वाईट नाही आहे. हा फक्त डोळ्यांचं चांगली दिसते. फुटेल आता हारसा. पण मग आता तुला कारल्याचा ज्यूस प्यावा लागेल. का? केलास ना तू मेकअप? पण तो गेम नंतर केला ना, तू सांगितलं म्हणून केला. नाही पण झालंच ना म्हणजे आता. अगं ती माझी हुशारी होती ना ही सगळी. अरे भारी आहे, मी प्यायले ना. अगं नाही, खूप कमाल आहे तुझ्या मी हेल्थसाठी. तर एक घोट घेईन मी, सगळा नाही ना. नाही तुला, मला तर सगळाच. हे पकड. चांगला आहे. हो छानच आहे, प्रश्नच नाही. गोड आहे. मला नकोय. मी तुझा केला. फक्त मॉडेल होती, मी गेमचा पार्ट नव्हती. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि भाडीपाला सबस्क्राईब करा. तशीच माझी 7 फेब्रुवारी 2020 मध्ये मेकअप नावाची नवीन फिल्म येते. त्याच्यामध्ये मी पूर्वी नावाचं कॅरेक्टर करते. तर ती फिल्म प्लीज तुम्ही तुमच्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. त्यातली सगळी पात्र तुम्हाला आपलीशी वाटतील आणि तुम्हाला फिल्म आवडेल अशी मी आशा करते. बरोबर, आमचे भाडीपा विषयखोर आणि भाटुपा चॅनल आहे, त्यांना पण सबस्क्राईब करा. तुम्ही अशा कोणत्या गोष्टी या वर्षात करणार आहात की ज्या तुम्ही आयुष्यात कधीच केल्या नाहीयेत ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. आणि तुमच्या इथे गेस्ट जाण्याची प्रथा असते तर मी निघते. पण थांब, मला मेकअप तुझा करायचा makeup आहे. करायचा आहे नको. मला. अरे एक मिनिट. हॅलो, अरे मला हे करायचं होतं.